माननीय सर्वोच्च न्यायालयाने सेक्स वर्करला व्यावसायिक मान्यता दिल्याने आज उत्तम नगर येथे लैंगिक श्रमिक महिलांनी जल्लोष साजरा केला. यावेळी लैंगिक श्रमिकसाठी कार्यरत असलेल्या संग्राम संस्था, वेश्या अन्याय मुक्ती परिषद, मुस्कान मित्र आणि नॅशनल नेटवर्क ऑफ सेक्स वर्कर्सचे पदाधिकारी यांच्यासह किरण देशमुख, मीनाक्षी कांबळे, माया गुरव, आयशा रॉय, सुमन कांबळे, सारिका कांबळे, राजू नाईक उपस्थित होते. माननीय सर्वोच्च न्यायालयाने लैंगिक श्रमिक महिलांना व्यावसायिक मान्यता दिल्याने आज लाडू वाटप तसेच महिलांनी नाचून आनंद साजरा केला. लैंगिक श्रमिक म्हणून व्यवसाय करत असताना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत होते. सन्मानाची वागणूक मिळत नव्हती, वेश्या म्हणून हिणवले जात होते. सर्वोच्च न्यायालयाने दिल्या निकालाने लैंगिक श्रमिक महिलांना व्यावसायिक दर्जा मिळाला. न्यायालयाने दिलेला निकाल हा इतिहासातील आनंदाचा क्षण त्यांच्यासाठी असल्याची माहिती किरण देशमुख यांनी दिली आहे. मिरज प्रतिनिधी आदिल मकानदार. नमस्कार सर्वांना, माझं नाव किरण आहे आणि मी स्वतः सेक्स वर्कर आहे, म्हणजे मी लैंगिक स्वतः कामगार आहे. आणि न्यायालयानं जे आजचं माननीय सर्वोच्च न्यायालयानं जे काय जजमेंट दिलंय काल, निर्देश दिलेत काल, तर त्याबद्दल थोडंसं बोलायचं की कसं होतं की अगोदरचं म्हणजे कुठलाही व्यवसाय असो, आमच्या व्यवसायाला व्यवसायाची मान्यता काल मिळाली, ह्याबद्दल आम्हाला खूपच आनंद झालेला आहे. आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाचे आम्ही ह्या निर्देशाचे आम्ही हार्दिक स्वागत करत आहोत. आणि कुठलाही व्यवसाय असो, भारताच्या प्रत्येक नागरिकाला राज्यघटनेने कलम 21 अंतर्गत सन्मानाने जगण्याचा अधिकार दिला आहे. आणि कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या प्रत्येकाने हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. सर्वोच्च न्यायालय काल काय म्हटलं तर सर्वसामान्यांना मिळणारी वागणूक आणि सन्मान सेक्स वर्कर आणि त्यांच्या मुलाबाळांनाही मिळायला हवा. त्यांच्या कामामुळे समाजाने त्यांच्यावर कलंक लावून त्यांना दूर सारला आहे, ज्यामुळे त्यांना ना कधी सन्मानाने जगता येतं ना त्यांच्या मुलांना अशी कुठली संधी मिळते की ते सन्मानाने जगू शकतील. आणि ना सर्वोच्च न्यायालय काय म्हणाले आहेत, जर असं स्पष्ट झालं असेल की सेक्स वर्कर संज्ञान आहे आणि तिच्या इच्छेने या व्यवसायात आहे, तर पोलिसांनी कुठलाही हस्तक्षेप करणं किंवा गुन्हा दाखल करणं टाळावं. हे खूप महत्त्वाचं होतं की आजच्या म्हणजे आजच्या सेलिब्रेशनसाठी. आणि सर्वोच्च न्यायालय हे सुद्धा म्हणतं आहे की सगळ्या म्हणजे तुम्ही ज्या सुधारग्रह रेड करून सुधारगृहामध्ये जे आमच्या बायकांना टाकलं जातं, त्या सुधारगृहाचं तुम्ही सर्वेक्षण करा, तिथं त्या बायकांना विचारा त्यांची इच्छा काय आहे, त्यांना जर सुधारगृहामध्ये राहायचं आहे किंवा नाही राहायचं आहे. आणि जर ती बाई म्हणत असेल की मी संज्ञान आहे आणि मला नाही राहायचं आहे सुधारगृहामध्ये, तर तिला सन्मानानं तिच्या कामावर परत जाऊ दे. हे जे सगळे जजमेंट दिलेलं आहे ते आमच्यासाठी खूपच महत्त्वाचं आहे आणि खूप म्हणजे खूप आनंदाचं सुद्धा आहे, कारण सन्मानानं जगता येणं हाही आमचा म्हणजे हा एक आमचा जगण्याचा आणि मानवी अधिकार आहे आणि तो आम्हाला सर्वोच्च न्यायालयानं दिलेला आहे. त्याबद्दल सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशाचे आम्ही संग्राम, व्यायाम, मुस्कान आणि NNSW नॅशनल नेटवर्क ऑफ सेक्स वर्कर हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद. तर आम्ही जे सेलिब्रेशन केलं ते आम्ही ह्या पद्धतीनं केलं की अगोदर तर सगळ्यांना आम्ही माहिती दिली की काय जजमेंट होतं आणि ह्या जजमेंटमध्ये आपल्याला काय काय सांगितलं गेलं आहे, ह्याबद्दलची सगळी माहिती आम्ही आमच्या वेशव्यवसाय करणाऱ्या महिलांना दिली. आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांना गोडधोड वाटून ते सेलिब्रेशन केलं की उत्साहाचा दिवस आहे आज, ना कधी इतिहासात कधी असं जजमेंट कधी आलं नव्हतं, ते हे पहिल्यांदा आलं आहे, त्यामुळं गोडधोड वाटून, फटाकडे वाजवून आणि आम्ही पारंपरिक वाद्य वाचवून थोडंसं नाचून गाऊन आम्ही आमचं हे आजचं सेलिब्रेशन पार पाडलंय. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतात.